या बातमीपत्राचे प्रायोजक असत सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद, झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव। नमस्कार गाववाल्यांनो, कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे। बघूया महत्त्वाच्या बातम्या। महाराष्ट्राचो राज्य प्राणी शेकृत राज्य पक्ष हरियाला असा या तर आपल्याक माहितच आहे। मात्र आता राज्य मासो म्हणान खवय्यांच्या ताटात महत्त्वाचा मान मिळणार आहे का माशाक मिळतलो। महाराष्ट्र राज्य सरकारान ही घोषणा केली आहे। खोल समुद्रात मिळणारो रुपेरी पापलेट मासो आता राज्य मासो म्हणान ओळखलो जातलो। सिल्वर पॉम्पलेट म्हणजेच पापलेट माशाक महाराष्ट्र राज्यान राज्य मासो म्हणून दर्जो दिलो। मत्स्य व्यवसाय मंत्री सुधीर मुनगंटीवारांनी ही घोषणा केली। गेल्या कित्येक वर्षांपासून पापलेट माशाक राज्य मासो म्हणून अधिकृत दर्जा मिळावा होयो अशी मागणी होत होती। मच्छीमार संस्थांनी मत्स्य व्यवसाय मंत्र्यांकडे संबंधित मागणी केली होती। शेवटी ही मागणी मान्य झाल्यामुळे मच्छीमारांनी समाधान व्यक्त केला। राज्यात सगळ्यात जास्त निर्यात पापलेट माशाची केली जाता। 1980 पासून त्याचा उत्पादन घटाक लागला, त्यामुळे मासो दुर्मिळ होत चाललेलो। त्याचबरोबर पालघर मधल्या सातपाटी हयच्या समुद्रात मिळणाऱ्या माशाक एक विशिष्ट चव असता, त्याच्यामुळे थयच्या माशाक मोठी मागणी आहे। पापलेट ही मत्स्य प्रजाती नामशेष होता कामा नये म्हणून शासन स्तरावर प्रयत्न सुरू आहेत। मासेमारी पद्धतीतल्या बदलांमुळे लहान पापलेट माशांची मासेमारी मोठ्या प्रमाणात केली गेली, त्याच्यामुळे माशांच्या प्रजातीवर मोठ्या प्रमाणात परिणाम झालो आणि उत्पादनात घट होत गेली। मात्र सरकारच्या निर्णयामुळे पुन्हा एकदा उत्पादन वाढवण्यासाठी प्रयत्न केले जातले। नमस्कार मंडळी, मी दीपेश परब स्वागत करतोय तुमचा कोकण 7 लाईव्हमध्ये। सध्या श्रावण सुरू आहे आणि श्रावणानंतर येतलो तो आपल्या कोकणवासियांच्या जिव्हाळ्याचा सण म्हणजे गणेशोत्सव। आणि या संपूर्ण काळात म्हणजे श्रावणापासून ते गणेश चतुर्थीपर्यंत किंवा त्याच्यानंतर दिवाळीपर्यंत म्हटल्यात तरी हरकत नाही, तुमका सगळ्या बाजारांनी बघूक मिळता ती आपली गावठी भाजी। तर खय मिळता ही भाजी, कशा प्रकारे ही भाजी पिकता किंवा खय खय ही जास्त प्रमाणात पिकवली जाता, ह्या मी आज या व्हिडिओतून तुमका दाखवतलोय। तर मंडळी, सगळ्यात पहिलं तुमका एक गोष्ट सांगायची म्हणजे मी जे आता भागात असे तो भाग म्हणजे वेंगुर्ले तालुक्यातील वेतोरे हे गाव। निसर्गांचो वरदहस्त या गावावरती लाभलेलो हा। अनेक शेतकरी, कष्टाळू शेतकरी आणि पारंपरिक शेतकरी आपणाक ह्या ठिकाणी बघूक मिळतात। आणि ह्या गावात ही जी भाजी असा आपली गावठी भाजी ही मोठ्या प्रमाणात पिकवली जाता। वेतोऱ्याबरोबरच आपणाक कुडाळचो जो पिंगुळी भाग आहे किंवा त्याच्या बाजूचे जो भाग असा ह्या भागात सुद्धा ही भाजी मोठ्या प्रमाणात बघूक मिळता। पण आज मी इलय वेंगुर्ले तालुक्यातल्या ह्या वेतोरे भागात इलय आणि ह्यो संपूर्ण भाग जो हा तो डोंगर उतारावरती आणि भरडी भाग असा आणि त्याच्यामुळे ह्या भागात अतिशय उत्कृष्ट अशी ही गावठी भाजी या ठिकाणी पिकवली जाता। आणि माझा पहिल्यांदाच इल्यानंतर माका जे शेतकरी असत त्यांच्यानी कवळा तवसा देऊन स्वागत केला। अप्रतिम।
माका पहिला सांगा की म्हणजे साधारण ही शेती जी आम्ही बघतो ती कधीपासून सुरुवात करतात आणि ह्या संपूर्ण तुमच्या या जमिनीत खयच्या खयच्या पिकांची शेती केली जाते? माझं नाव प्रवीण नाईक. ही आता शेती आम्ही सुरुवाती म्हणजे मे एंडिंगपासून चालू करतो. चिबूड, काकडी, वाली, दोडकी, पुन्हा कारली, भेंडी, मिरची अशी सर्व प्रकारची पिकं घेतो. किती क्षेत्रात ही शेती पसरलेली आहेत? ही आता आमची शेती साधारण 4 एकरमध्ये पसरलेली आहे पूर्ण. मग ती 4 एकरमध्ये ही तुमची स्वतःची जमीन आहे की कसं काय? नाही, ही भाडे तत्वावर आहे. स्वतःची जमीन असा, पण ती काजू लागवड झाली त्याच्यामुळे काय भाजीचं वगैरे करूक भेटणार. तुमची भाजी खयच्या खयच्या मार्केटात विक्रीक जातात? कोण व्यापारी तुमका हय येतात की तुमकाच घेऊन जावची लागतात? ही आमकाच घेऊची हय येतं व्यापारी, पण ते कमी रेटाने मागतात. त्याच्यामुळे आमका ती देऊ परवडणार नाही, कारण आमचं खर्च याका खूप झालेलं असतं. त्याच्यामुळे आम्ही थोडं स्थानिक मार्केटमध्ये नाही तर गोवा मार्केट असं नेऊन खपवतो. ती सुरुवातीक वन्य प्राण्यांनी सगळी पूर्ण खाऊन टाकली. पूर्ण याच्यासाठी आम्हाला 3-3.5 लाखापर्यंत खर्च होत आहे. उत्पन्न साधारण 4-1 लाखाचा भेटता. त्याच्यात आमका फायदो कायच नाही आहे याच्यात. लाईट नाही, लाईट 6 महिने झाले अर्ज दिलं, पण अजून मीटर जोडणी झाली नाही. सेंद्रिय त्या खतासाठी 70,000 रुपये खर्च आलो पूर्ण. आणि जनरेटरवर पाणी पूर्ण तो साधारण 25,000चं डिझेल संपला. आणि त्याच्यात अतिउष्णता झाल्यामुळे पाणी कमी पडल्यामुळे पूर्णपणे लॉसमध्ये गेलो. आम्ही फक्त 10,000चं उत्पन्न ह्या प्लॉटमध्ये भेटलं आमका. नुकसान भरपाईसाठी शासनाकडे काही तुम्ही प्रयत्न केलात का? शासनाकडे आम्ही प्रयत्न करू नये, कारण आमची ही भाडे तत्वावर असल्यामुळे त्यांना प्रत्येक गोष्टी कागदपत्र वगैरे देऊ आमच्याकडे तेवढी वेळ नसल्यामुळे आम्ही काय ह्या करूक नाही. ते साधारण 18-19मध्ये प्रयत्न केलो होतो आणि त्यावरची चिबडाचा आमचा पूर्ण भाजीपाल्याचा नुकसान झाला. त्यावेळी सरकारने आमका मदत दिली, पण ती तुटपुंजी मदत. साधारण आमचा 3 ते 4 लाखाचा उत्पन्न गेला आणि त्यांनी सरकारने आमका 20,000 रुपये फक्त त्या याच्यात नुकसान भरपाई म्हणून दिली. आणि ते कोणाकोणाक भेटाकही नाही, कोणाकोणाक भेटले. माझ्या मागे तुम्ही बघता सगळी चिबडाची शेती आहे आणि ह्या चिबडाच्या शेतीक मोठ्या प्रमाणात जे गवेरेडे आहेत त्यांचो त्रास असा. तुम्ही हय बघू शकतात, मी दाखवते ही गवेरेड्यांची हय पावलं असत. बघा ही संपूर्ण ही पावलं आहेत, ही गवेरेड्यांची पावलं आहेत. आणि असे हे गवेरेडे सगळ्या ह्या चिबडाच्या शेतात फिरतात आणि हे चिबूड खातात, त्याचे वेल खातात. हे बघा हे असे चिबूड हे पूर्ण खाऊन टाकतात आणि वेलसुद्धा खातात. त्याच्यामुळे सगळं नुकसान ह्या चिबडांचा सुद्धा जाता. आणि तुमच्या हातात माका एक मशीन दिसता, ही कसली मशीन आहे? हे आवाज करता, म्हणजे कुत्र्याचं आपण रेकॉर्ड काहीतरी हळूहळू केलं तो रेकॉर्ड करून आम्ही रात्रीची लावून ठेवतो, तरी पण येऊन खातात. साधारण काय किंमत या मशीनीची? मशीनीची किंमत 1,000 रुपये आहे. 1,000 रुपये. हो. आणि ही मशीन लावून सुद्धा काय उपयोग नाही. तर तुम्ही ह्या बघतात ही फळमाशांपासून रक्षण करण्यासाठी ह्या बसवलेला हा. हे बघा किती प्रमाणात फळमाशी. हे आजच्या दिवसातले हे कधीचे? हे 2 दिवसाचे आहेत. 2-2 दिवसाने असे हे करूचे लागतात, ते काढून टाकूचे लागतात. चार मासे कसे काय बसतात? त्याच्यासाठी त्या वडीक मादीचं गंध दिलेला असता. त्याच्यामध्ये मादीच्या गंधाक नर आकर्षण होता आणि त्या मिलन नंतर न होल्यामुळे पुढे वाढ होणार नाही त्यांची. बरोबर. आणि त्याच्यातच ते साठान राहतात. त्याच्यात ते साठा म्हणजे मरतात मग आतमध्ये. ह्या माशींमुळे काय त्रास होता? असे प्रकारे माशी डंक मारता फळावर आणि त्याच्यात आतमध्ये जीव तयार होऊन ते पूर्ण कीड तयार होऊन पूर्ण फळ बाद होता. म्हणजे रस शोषण करणारी जी कीड आहे ना, ती ह्याच्यात जमा होता माशी. दिवसाची चार्जिंग होता आणि ती ब्लब पेटता, त्या ब्लबावर ते आकर्षण होऊन या पाण्यात पडून हे राहतात पूर्ण. 1 एकरमध्ये हा काम करतं पूर्ण. हे बघा मी आता असे दोडक्यांच्या शेतीत तो दोडकी तुम्ही बघू शकतात कशा प्रकारे हिरवीगार सगळी दोडकी असतात. आणि हे तुम्ही साईज बघा दोडक्यांची. अशा प्रकारची ही ह्या पीक हे आपल्या वेतोऱ्यात होता. ही दोडक्यांची संपूर्ण शेती आहे मागे तुम्ही बघू शकतात. आणि ह्याच्यानंतर ह्या साईडीक असा ही कारली बघा, कारल्यांची सुद्धा हय शेती आहे. ही सगळी कारली ही आपली सगळी गावठी असत, गावठी शेती. ही कारल्यांची तुम्ही साईज बघा केवढी मोठी साईज आहे कारल्यांची. आणि ही सगळी ह्या वेतोऱ्यात पिकवली जातात. ही संपूर्ण
कारली ही लागलेली असत आणि ही सगळी काढून हे बाजारात घेऊन जातात आणि खूप मोठी पुढेपर्यंत आहे ही कारल्यांची त्या दोडक्यांची. तशाच प्रकारे काकडींची सुद्धा शेती आपण ह्या वेतोऱ्यात हे बघूक मेळटा. वेतोरा असतात किंवा आजूबाजू जो तेंडोली भाग असतात संपूर्ण, त्याचप्रमाणे कुडाळ तालुक्यातलं पिंगोळी असतात अक्षरशः आडेलीपर्यंत वेंगुर्ले तालुक्यातल्या अशाच प्रकारची शेती आपण बघूक मिळतात. हिरवीगार दोडकी दिसतात. शेवटी तुमच्याकडे बघून वाटतं कष्ट हे असतच, ते का पर्याय नाही. साधारण आता सध्या जो रेट काय आहे दोडक्यांचा बाजारात? सध्याचं म्हणजे 2-4 दिवसापूर्वी 2 रुपयां रेट होतो. बापरे, 2 रुपये एका दोडक्याचं? आणि ती नको कोणाक. हे बघा आता सकाळी आम्ही 6 वाजता राखण करायला येतो, तर त्याच्या अगोदर हे पाखरं वगैरे येऊन असे खाऊन जातात, म्हणजे नुकसान. ही माझ्या मागे तुमका ही संपूर्ण वालीची शेती दिसता. हे आपले गावठी वाली असत आणि वालीची भाजी काय लागता ह्या तुमका माहीतच आहे. ही कशी काय तुम्ही करतात? आता आम्ही जर पहिल्यापासून आता अळी रुजल्यानंतर ते का आम्ही हे ढाकं मारतो, म्हणजे शिरडं. पण ते आम्हाला परवडत नाही, कारण एका चरीला नाही म्हटलं तरी 50 मुळा जरी असली तरी त्याला 100 ते 50 ढाकं लागतात. मग एवढे रानातून आणणार कुठे? मग आम्ही आधुनिक पद्धत म्हणजे रशीवर केली त्याचा मेंटेन कर. आताच्या जनावर म्हणजे पोपट वगैरे जे असतं त्याच्यामुळे आम्हाला अजिबात म्हणजे पूर्ण हे आम्ही आता जाळं मारलेलं आहे त्याचा खर्च. आणि एवढंही करून बाजारात नेल्यानंतर 10 वालीची पेंडी नेल्यानंतर त्याचा 2 रुपयेसुद्धा रेट येत नाही. ह्या काकडीला एवढा खर्च येतो हायब्रिडचं, पण ते खर्चाच्या ह्याने बघितलं तर म्हणजे एक 50 जरी काकड्या मिळाल्या हे केल्या तर व्यापाऱ्यांकडे गेल्यानंतर म्हणतात ही काकडी आणूच नको. मग अशी आम्ही बऱ्याच 2 शेतकऱ्यांबद्दल बोललो या ठिकाणी, आणि भाजी ही पिकवण्यासाठी जो काय कष्ट जे काय खर्च आणि त्या खर्चाचा जर विचार केलो तर हे का बाजारपेठेत तसं रेट मिळणार नाही. काय कारण तुम्ही सांगा? त्याचं कारण म्हणजे असं बघू गेला तर एक कारण दुसरं म्हणजे मोठं शेतकरी आहे तोच लहान शेतकऱ्यांका मारक ठरता. कारण व्यापाऱ्यांका नेऊन पुढ्यात टाकता, माझे बा 100 चिबूड असं हे 150 घे, हे 150 तू खपो का. तो संध्याकाळी काय म्हणता, जरी 50 चिबड्यात तिने आपलं सगळं कवर केलेलं असलं ना तरी म्हणतो का माझा काय भागांग नाही याच्यात, हे एवढे घेऊन जा का. तो मोठं शेतकरी घेऊन येता पण त्याच्यात बारको चिराडलो जाता. बारीक शेतकरी 100 असलं सावंतवाडीत नेऊन घालू शकणार नाही तो. पूर्वी कसं वेंगुर्ल्यात तिकडे शेतकरी ना आरवंद्यापासून शेतकरी येऊन तिकडे खरेदी करीत वजावर, ती पद्धत आता बंद आली. आता सगळं माल डायरेक्ट जाता नेमका. सातीर मंदिरकडे न्यायचं असलं ना खाली तर 500 रुपये टेम्पोवाल्याक भाडा द्यायचं लागता. मग तुमचं 100 चिबूड असाने तर 200 चिबूड असाने. साधारण आता चतुर्थी टायमाग एक 60-70 म्हणजे 100 रुपयांचं विकतं, तो आता 20 रुपयांना 15 रुपयांना मागतो तिकडे. त्याच्यामुळे आता आम्ही जर सातीर मंदिरकडे नेऊ दिलो ना तर आमका 15-20 रुपयांनी हिशोब दिल्यानंतर तुम्हीच हिशोब गणित घाला. आता 100-2000 रुपये आले, 500 रुपये आमच्या टेम्पोक गेले. खत पाणी असा बाकी आमची मेहनत 2 महिन्याची, त्याच्यात काय मिळ बसतो. तर एक 2-3 जण इकडे येतो वेतोऱ्यात 3-3 हजार ह्या होतं चिबड्याचा फळ घेऊन जातात. ते गोव्याक ना आपणा लावून तुम्ही म्हणशात आम्ही गाडी लावून विकूया तर देणंच नाही लाव. ते म्हणतं आमचं विनय ना तुम्ही इकडे बसायचं नाही. भाजी आणि त्याच्या मागचा अर्थकारण आणि त्याच्यानंतर ते का येणारे जे समस्या असत आणि समस्यांचं निराकरण करता करता शेतकरी अक्षरशः मेटाकुटीक येता आणि त्याका भावसुद्धा या भाजीचो तितको मिळणार नाही. कॅमेरामॅन साहिल बागवे सहित दीपेश परब, वेंगुर्ला. झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव, सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद. मेसर सुजय मसाले, MB गावडे. आमची दर्जेदार उत्पादना, स्पेशल मालवणी मसाले, स्पेशल गरम पूड, स्पेशल माशांचो मसालो, आंबा लिंबू मिक्स लोणचा, सेंद्रिय चहा, आवळा, हिरडा, काजू बोंडूचा सरबत, वडे सागुती, घावणे तांदळाचं पीठ. माड्याची वाडी, तालुका कुडाळ. मोबाईल 8275 53 80 99. सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद. श्रावणी पौर्णिमेपासून मातोंड रामेश्वर मंदिरात हरिनाम सप्तो चालू असता. या हरिनाम सप्त्याची सांगता गोपाळ काल्यान केली जाता. ह्यावेळी मानकरी ग्रामस्थ मिळान खेळ करतात.
थांबगा नको रे काय काहीतरी बघा म्हाताऱ्यांका ना झाला नाही अजून एकदा करा हो गया कोण हो गया अरे वा आता मस्त आला पण ताना धर नाही काय नाही रे तू का त्याला माहित बस पुढे आता फाटानी बॉडी सर हे ब्या ब्या करा अरे त्याच्यात नको ह्यांका बॉकाड मारतो अरे धावत जा आणि माग त्याच्याशी त्याचा समाधान आहे तुम्ही मागे जाऊन जायचं ए मागे जाऊन बोकड धर मागचं त्याका धरू नको तो बोकडाकडे जात नाही धनगराकडे आहे धरा धरा तू त्याचं उचलू होय तरी बाकीच्या दाबडतो हे तुम्ही धरलं की त्याचं उचलं बाकी अरे घ्या धरा हे दगड घे आता काय करू राज्यात दहीहंडी दणक्यात साजरी झाली तशी दुबईत दहीहंडी साजरी करण्यात आली। महाराष्ट्रीयन रेस्टॉरंट पेशवा हैसर दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरो करण्यात दिलो। बघूयात दुबईतलो ह्यो दहीकालो। गया शोर देखो आया माखन चोर गोकुल की गलियों की ओर चला निकला माखन चोर अंध किशोर शोर मच गया शोर देखो आया माखन चोर
खुशियों वालों की टोली कोई गुजरिया आता सिंधुदुर्गातल्या विद्यार्थ्यांचा उच्च आणि अर्धवट शिक्षण पूर्ण करूचा तसाच रोजगार भिमुख होण्याचा स्वप्न होत आला साकार. दूरस्थ शिक्षणात अग्रेसर असलेला नामांकित YCMOU सावंतवाडीतला फेमस आणि मोठा असा श्री पंचम खेमराज SPK महाविद्यालयात संलग्न BA, BCom आणि MCom साठी प्रवेश झालोसा सुरू. 12वी नंतर नोकरी, व्यवसाय, शेती करीत करीत शिक्षण पूर्ण करूची संधी. माफक फी आणि फुकटात पाठ्यपुस्तका. सगळे कोर्स शासन मान्यतेचे UGC अप्रूव्ड. दूरस्थ शिक्षणाद्वारे YCMOU मधसून 1 वर्षाचो डिप्लोमा कोर्स. इलेक्ट्रिशियन, सिव्हिल सुपरवायझर आणि पेशंट असिस्टंट म्हणून नोकरी मिळवची संधी. आयतवाराची व्याख्याना YouTube चॅनलवर. नाममात्र शुल्क आणि EMI स्कीमय आसा. मगे वाट कसली बघतासात या संधीचो फायदो घ्या. आपलो प्रवेश निश्चित करूक आजच भेट द्या साहेब रिसर्च सेंटर G70 मेन रोड बस स्टँड नजीक, कोकण 7 ऑफिसच्या बाजूक, युनियन बँकेजवळ सावंतवाडी किंवा SPK कॉलेज मोती तलाव सावंतवाडी. संपर्क 9607 70 72 60 आणि 90 11 11 57 49. ह्या बघून तुम्ही ओळखले असात की मी आता तुमका कशाची माहिती देतात. ह्या माझ्या हातात एका म्हणतात मरगज, आणि या मरगज आपण शक्यतो गणपती जेव्हा ठेवलो जाता, गणपतीचा विराजमान होता आपल्याकडे, आणि जेव्हा पूजा केली जाता तेव्हा डेकोरेशनसाठी या मरगजचा वापर केला जाता. आणि या मरगज खरं तर खडकात गावता, दगडात गावता, आणि सध्या गणपती आता 19 सप्टेंबर येत असल्यामुळे जोरदार तयारी सुरू झालेली आहे. आतापासूनच या मरगज काढूक सुरुवात झालेली आहे. आणि आपल्या सोबत असत सावंतवाडीतले रमेश गावडे म्हणून असत. त्यांच्याकडनं जाणून घेऊया या मरगज नेमक्या कसा काढतात, ही मरगज आणखीन खय खय गावतात. काका काय सांगशात या मरगज बद्दल आणखी? एकदम चांगला, म्हणजे कसा आपण वापरू शकतो, म्हणजे आपल्या गणपतीकडे चांगला वाटतं. क्रिसमस साठी पण वापरतो तो काय, शक्यतो आम्ही गणपतीसाठी वापरतो, डेकोरेशन साठी म्हणजे आणि त्याची जरा लाईटिंग जरा चांगला वाटलं, लोकांना सारखं वाटलं वा बाबा कोणतरी चांगला काहीतरी केलं. तुम्ही आता या व्यवसायात कधीपासून असाल? गेले मग आता 8 वर्ष झाले. तर मी बाजार कधी घेतो, मी घेताना कसं डायरेक्ट आपण बाजारातून घेऊन जातो. आपला होता वस्तू आपण स्वतः करायचं. 100 रुपये वाटतं घेतलं होतं आपण महाग करतो, 5 वाटतं घेतलं तर 500 रुपये. असं एक कामासून हे आपला काय हे माझी घेते. तुझं नाव कसं रे? रोहित. आणि तुझं रे? मंथन करत. आणि तुम्ही खरं राहतात दोघे जण त्यांच्या बाजूत, म्हणजे सावंतवाडीचे जात तुम्ही. पण यानं मरगज आता खय जास्त करून गावता? जंगलात खयच्या विशिष्ट भागात गावता? कारण ज्या प्रत्येक ठिकाणी थंड वातावरण त्या ठिकाणी भेटतं. आपल्या आंबोली घाटात भेटतं, पण तो काढूक देत नाही. फक्त भेटतं आपलं डोंगर हा तिकडे भेटतो. अजून सिंधुदुर्गात खय असा मोठ्या प्रमाणात गावता? चौको त्या बाजूला पण ते काढूक देणार नाही. बरोबर. त्यामुळे कसं तिकडे कोण जातात इकडे काढूक बरं ना आपण. बरोबर. त्यामुळे आपण करा बाबा सगळे त्याची काळजी करायचं चतुर्थीसाठी. बरोबर. पण तुम्ही आता जेव्हा या विकतात तेव्हा त्याची काय किमती असतात आणि सध्या त्याचे रेट काय असतात? सध्याचे रेट 100 रुपये सध्या. तर कसे रेट, म्हणजे वाटू गावता की पूर्ण जर घेऊन जायचं असेल तर सगळ्याच घेऊन जावं? तो 2000-3000 असे दिवशी. आणि त्याचं किती त्याची विक्री होता, म्हणजे एका वेळी लोक किती घेऊन जातात या सगळ्या? ते कसे आपलं होय तसे घेऊन जाईल. आपला बाबा गरज आता किती आहे, एक पिशवी आहे तो 2000 नाही तर 3000 अशी पिशवीची रेट आहे. त्यावेळी कसं ती असे घेण्यापेक्षा मग आपण कडूक बरं ना. बरोबर. खडकांबरोबर आणि खय्या गावता, म्हणजे असं झाडांवर वगैरे येतात? झाडावरती गावतात, पण परत चढताना टेन्शन होता, चढूक परत भेटा ह्या कसा चढू काही आपण गावता. बरोबर. त्यामुळे मुलं अशी गावतात, चला बाबा जाऊ एखादी मजा मध्ये येतात ना.
आणि ह्या काढताना काय काळजी घ्यायची लागता म्हणजे स्वतःची हा. स्वतःची काळजी घ्यावी पहिली. अगदी बरोबर हा. एक म्हणजे आपले हात पण फाटतं, हा. खडक लागा, हा. काही दगड लागतं, काही कोणी जनावर पण असले पण ती पहिली काळजी घ्यायची. बरोबर. तू मग अशी सांगत होते तुझ्या हाताक लागला, हा. काय झालेला तुझं लक्ष नव्हतं हा. लक्ष होता असायचा कारण हे होता आता तो सुधारी होती त्याला हा. आणि तुझे काय अनुभव होते? तुका मजा येता या सगळं करताना? किती वाजता तुम्ही या सगळं काढू गेलात? आता किती 11:30 11:30 आणि ह्या सगळं सुरू केल्यात सुरू काढू. केलं. आता किती मिळवला तुम्ही अर्धी पिशवी होती. अर्धी लावली. आणि किती दिवस टिकता या मरगत? तसं आपण ठेवणार असतं. आपण व्यवस्थित ठेवलं तर व्यवस्थित आहे. कसं आपण वापरलं आणि टाकून दिलं तर काय मग अर्थ नाही. आपण तरी किती वर्ष येतात किंवा किती दिवस 1-2 वर्ष येतात वापरतो ते. हम्म. आता हे माका 2 वर्षाचा घेतो. हा. पण ह्या कसं जपून ठेवचा लागतात? पिशवीत जरा घालून. काळजी म्हणजे पिशवीत भरायचं, धुवायचं. आता हे दूध आता 2 दिवस पुरे दूध कसं काय एकदम- इतकं दिवस कशा? म्हणजे हिरवं राहावं ना हा. त्यासाठी. हा हा आता बरोबर. गणपतीत तर 19 तारखेचा आहे. मग बरोबर. आतापासून जर ठेवलं व्यवस्थित तर गणपती आपण घेतली नसली. मग काय करूचा लागतं म्हणजे पहिल्यांदा धुवून दे का फुगट ठेव फुगत वगैरे ठेव असं नाही, असतं? फुगत ठेवायची. आपण हा. जशी कपडे धुतो तशी धुवायची. हा मग किती वेळ फुगट ठेवायचा हा? 1 तास. एक 1 तास फुगत ठेवलं माती पुढे जाऊ होईल. हा. आता परत वजन होतं खाली. हा बरोबर मग त्याचा रेट हा. पुन्हा असतो. म्हणजे सगळ्याची जबाबदारी आपण घेऊ ना. बरोबर बरोबर. परत गणपतीकडे पण घाण वाटतं का माझ्याकडे म्हणतात की आता कुठून आणले हा. चांगलं वाटत आहे ना. हम्म. म्हणून ती सगळ्याची आपण जबाबदारी घ्यायची. हा. आणि मित्र वगैरे असं तुला चला काय ते करूया चांगली होती. बरोबर. त्यानंतर फुगट ठेवल्यानंतर त्याला किती वेळात काढू गावात म्हटलं? 1 तास 1 आपण तास. काढायचं. हा आणि नंतर मध्ये का वाळत वाळ ठेवायचं? ठेवायचं. पण फॅन वाळत ठेव सूर्यप्रकाश लागता की नुसता? घरात चालतं ठेवलं. पण थंडाचं ठेवायचं. म्हणजे पाणी सकाळ संध्याकाळ पाणी मारत राहायचं. हा ही काळजी घेणं हा. महत्वाचा. म्हणजे कसं आपल्या आता बाबा एकदम चांगलं होतं ना, आजपासून जर आपण घेतलो ना हा. तर 21 तारखेपासून आपण व्यवस्थित ठेवायचं तिथे. म्हणजे कोण मांजर पण आतमध्ये जाता कामा नये. अच्छा. छोटे पोरगे पण त्याने हात लावता कामा नये. एवढी हा. काळजी घ्यायची लागते तिथे. आणि जर समज चुकन हात लागलो किंवा ते मग वेळ जातो ना. म्हणजे काय होतं म्हणजे नेमकं? कसं तर मी एक हात लावलं हा. तर तो बाबा बघूया काय तर तो धारवण टाकली हा. तर तो आपण यूज करू शकलो ना आपण. बरोबर. मग त्याच्यासाठी आपण सगळी काळजी करायची लागते. म्हणजे मांजर कोणी येतात कोणी छोटे पोरगे असतील ना त्यांची पण काळजी आपण घ्यायची लागते. बरोबर. आणि त्याच्यानंतर मग जेव्हा आपण गणपतीत घातला गणपतीचं विसर्जन झाला हा. की नंतर मग कसा ठेवचा लागतो? पिशवीत ठेवायचं. हा. घालून ठेवलं ना त्याला खूप ठेवतात ना होईल. 8 दिवस धुवून ठेवायचं. धुवून ठेवा. धुवून ठेवायचं. म्हणजे परत तो जिवंत होतो. अच्छा. जिवंत आले का पण आपण होय तसं मग वापरून घेऊ आता ते. तुमचं काय या व्यवसायाचे अनुभव आहे तुमचा म्हणजे तुमचं असं कशात वाटलं की आपण ह्यो व्यवसाय सुरू करू? नाही आम्ही कसं मी ज्यावेळी आमच्या जेव्हा गणपती होतो ना तेव्हा मी अक्षरशः वाढीत गेलो. कामतरी म्हणजे मेहनतून वाढी गेली की बाबा काही नव्हतं होतं. तर एका काही तर वाटतो कसं तर ते 100 म्हणजे 5 आमका होय किती अर्धी पिशवी लागतात. वाटे म्हणजे फक्त असतात किती 3 नाही 4. म्हटलं बा एवढं घेऊन मी काय करू. मग म्हटलं आदेश म्हटलं ना त्याला म्हणजे विकत आपण घेऊन जाऊ. विकत तो पूर्वच नाही. मग आयडिया काय केलं म्हणून आपण एक दिवस खाडो करायचं कामाचं इथे येऊन काढायचं 2-3 पिशे फुल घेऊन टेस्टिंग मी घरी घेऊन जा आणि तो मी विकत तिकडे हा. घेऊन ठीक आहे असं नाही कोणातरी घेऊन दे आपला काय तू 100 देतो 50 देतो बरोबर. असं मी करून घेतो. तो माका बिझनेस अजूनपर्यंत सुरू ठेवतो. बरोबर. म्हणजे विकत घेण्यापेक्षा आपण करायचं. बरोबर. पण आता बघा महागाई वाढलेली आहे म्हणजे जिकडे गेलं तिकडे तिकडे महागायचा महागाई आहे. हो. म्हणजे खयची वस्तू गेल्या त्याचे रेट पहिल्यापेक्षा डबल. हो ते असतं. तुम्ही जेव्हा व्यवसाय सुरू केलेला तेव्हा त्याचे रेट काय होते आणि आता त्याचे रेट काय? पहिलं मी जेव्हा घेईन ना ते 50 रुपयांची स्टार्टिंगला सुरू हा. 30 सुरू हा. वाटतो हा. 30 रुपये त्याच्यानंतर 50 झाले त्यानंतर 60 झालं असे म्हणजे टप्प्याटप्प्याने वाढत गेले. बरोबर. मग विचार केला म्हटलं ह्या बाबा विकत घेऊन आपल्याकडे होत नाही आपण मग किती 250 रुपये बरोबर. 300 रुपये टेका गेले. मग आम्ही पुढे करतो लोक काय त्यापेक्षा आपण डोक्यात प्लॅनिंग ठेवायची. कामाचं एक दिवस खडं झालं हरकत नाही पण आपण एक पिशी गावतात हे घेऊ हरकत नाही. बरोबर. तुमची खरंच खूप छान संकल्पना आणि म्हणजे इतक्या दिवसात सुद्धा म्हणजे आता कशी आपली नवीन पिढी आहे हो. त्यांना सगळ्या रेडीमेड लागतात. हो. पण तुमचे विचार असे आहेत की तुम्ही स्वतः काढतालात तुम्ही स्वतःही साठी वापरतालात आणि लोकांका पण दुसऱ्यांका देतालात. पण त्याच्यामुळे आता सध्या गणपती येत असत आणि खरेदीची सुद्धा लगबग होत असा आणि असं जर तुमका सुद्धा तुमच्या गणपतीच्या डेकोरेशन साठी मरगज होय असतात तर या काकांशी नक्की संपर्क साधा आणि त्यांच्याकडनं ह्या मरगज तुमका जर हव्या असतात तर त्या घेऊन जा. धन्यवाद तुमचेही आभार तुमचे दोघांचे आभार नमस्कार तुम्ही मॅडम. आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल.
तर हे होते रमेश गावडे आणि सध्या ते मरगज काढूच्यासाठी ह्या इकडच्या झाई दिलेत. मी तुमका ठिकाणचं मात्र नाव सांगूच आहे ना, कारण मग सगळेच इकडे येतले. कॅमेरामॅन मयुरेश राहुलसह जुईली पांगम, कोकण साधलाई, सावंतवाडी. आनंदान जगण्याक वयाची मर्यादा नसतात म्हणतात ना, ताच खरा. आता आम्ही जो व्हिडिओ तुमका दाखवतलो ता बघून तरी तुम्ही हाच म्हणताला. व्हिडिओ असा एका आजीचो. ही आजी ढोलांच्या तालार डान्स करता. ह्यो व्हिडिओ पुण्यातल्या हडपसर इथल्या रुद्रतेज वाद्य पथकाच्या ठिकाणचो. बघूया. अशा महत्वाच्या बातम्या आम्ही तुमका देतलोच. परत भेटूया पुढच्या इतवाराक मालवणी बुलेटिन घेऊन. तवसर बघत रवा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक असत सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद. झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव.